मी संतोष घुले, कवी, गझलकार, गीतकार. गझल मना मनातली हा गझलेल्या वाहिलेल्या समूहामध्ये गझलेला व्यासपीठ मिळवून देण्याचं काम गेली कैक वर्षांपासून केलं जात आहे. आणि याच समूहामध्ये पूर्वीही माझी गझल झालेली आहे, दिलेली आहे. आणि आज आवर्जून माझी एक गझल आपणा सर्वांसाठी या ठिकाणी ठेवतो. गझल माझ्या प्रतिबिंब या गझल संग्रहातील आहे आणि बहुतांशी बऱ्याच व्यासपीठांवरही मी ती गझल ऐकवलेली आहे. तर गझल अशी आहे की जुन्या जळमटा परी तुझी ती प्रीत मनातून काढून आलो. जुन्या जळमटा परी तुझी ती प्रीत मनातून काढून आलो. परसामधल्या झाडाखाली तुझी आठवण गाडून आलो. जुन्या जळमटा परी तुझी ती प्रीत मनातून काढून आलो. परसामधल्या झाडाखाली तुझी आठवण गाडून आलो. तू जेव्हा चाललीस होती, तू जेव्हा चाललीस होती, जीवन दुसऱ्याचे फुलवाया. तू जेव्हा चाललीस होती, जीवन दुसऱ्याचे फुलवाया. तेव्हा मी हा तुझ्या मंडपी जेवणावेळी वाढून आलो. काल पहाटे नदी तीरी त्या शांत जळावर तरंग फुलले. काल पहाटे नदी तीरी त्या शांत जळावर तरंग फुलले. त्या जागेवर तुझ्या दिलेल्या भेटवस्तू मी सोडून आलो. जुन्या जळमटा परी तुझी ती प्रीत मनातून काढून आलो. लोक म्हणाले नकोस जाऊ. लोक म्हणाले नकोस जाऊ, जिने तुझा विश्वास मोडला. लोक म्हणाले नकोस जाऊ, जिने तुझा विश्वास मोडला. तरी अक्षता टाकण्याचं मी त्या सर्वांना सोडून आलो. सजवायाला रुखवत त्यांनी बळजोरी माझ्यावर केली. सजवायाला रुखवत त्यांनी बळजोरी माझ्यावर केली. म्हणून द्यावया हृदय तयाना छाती माझी फाडून आलो. जुन्या जळमटा परी तुझी ती प्रीत मनातून काढून आलो. निरोप द्याया तिला नातलग गर्दी करूनी जमले होते. निरोप द्याया तिला नातलग गर्दी करूनी जमले होते. तिची पाठवण करण्या मी हा तिला कोसभर सोडून आलो. आणि बघताय की संतोषाला एक दिलासा जगण्या आता असे पुरेसा. संतोषाला एक दिलासा जगण्या आता असे पुरेसा. तिला सदाचे विसरण्यास मी आयुष्य माझे खोडून आलो. जुन्या जळमटा परी तुझी ती प्रीत मनातून काढून आलो. परसामधल्या झाडाखाली तुझी आठवण गाडून आलो. खूप खूप धन्यवाद.